उपवास आहे, भूक लागली आहे आणि काही साबुदाण्याची खिचडी खायची नाही आहे. चला मी तुम्हाला आज भेळ दाखवते. भेळ म्हणजे साधी नॉर्मल भेळ नाही, उपवासाची भेळ दाखवते. चला सुरुवात करूया. भेळ करण्यासाठी आपण सुरुवातीला काय करूया, बटाटे उकडून घेतलेले आहेत ते कापून घेऊया. छोटे तुकडे करायचे. सगळे बटाटे आपण कापून घ्यायचे. तिकडे मी 3 बटाटे घेतलेली आहेत. तेल घेऊया. 2 टेबलस्पून आपण तेल घेणार आहोत. आता ह्यात आपण घालूया हिरवी मिरची. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही अजून 1 हिरवी मिरची ऍड करू शकता. थोडीशी परतून घ्यायची मिरची. आता ह्यात जाईल बटाटा. अगदी सोपी आहे रेसिपी. आता ह्यात थोडेसे उकडलेले शेंगदाणे, त्यानंतर दाण्याचा कूट 2 टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे आणि थोडंसं पाणी. आणि आता ही जी बटाट्याची भाजी करायला, ह्याला तुम्ही उपवासाला नुसती भाजी म्हणून पण खाऊ शकतात. ही जी भाजी आहे ही थोडीशी होऊन द्यायची. म्हणजे काय करायचं की बटाटा, तो शेंगदाण्याचा कूट हे सगळं एकजीव झालं पाहिजे. त्यामुळे हे होऊन द्यायचे. साधारण 5 मिनिटं तरी आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे. ऑलरेडी शिजलेला आहे बटाटा. मला तुम्हाला सांगायचं आहे, आम्ही वर्षातनं एकदा रत्नागिरीला जातो. माझी मोठी नणंद जी आहे ती रत्नागिरीला राहते आणि त्या दिवशी नेमकी एकादशी होती आणि भूक लागली. तर मी म्हटलं बापरे भूक लागली, काय करायचं. तर भारतीताई म्हणाल्या की तुम्हाला ना मी आज भेळ देते खायला. म्हटलं हो काय भारतीताई, आज चक्क एकादशी आणि तुम्ही भेळ देणार खायला. म्हणे अगं थांब, मी तुला उपवासाची भेळ देते, इकडे खूप फेमस आहे म्हणते आणि मी नेहमी करते आणि आमच्या घरच्यांना खूप आवडतं. मग त्यांनी मला ही भेळ शिकवली. तर मला ही इतकी आवडली की म्हटलं चला मी तुम्हाला ही शेअर करते, म्हणून मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण हे थोडंसं शिफ्ट करूया इकडे आणि हे इकडे ठेवू. तेल, हा गॅस बंद करूया आणि हा थोडासा मोठा करूया. तर मी हे मंद आचेवर तेल तापत ठेवलेलं आहे. तर ह्यात आपण चिवडा पण घालू शकतो बटाट्याचा. पण आता मी काय करणार आहे, इकडे तुम्हाला सळी करून दाखवते बटाट्याची, पण मी इथे बारीक करणार आहे. तुम्ही जाडी किसणी घेतली तरी चालणार आहे. तर आपण हे किसून घेऊया. मी इथे पाणी ठेवलं आहे ऑलरेडी. बटाटा कधी पण किसला ना तुम्ही किंवा चिरला की तो पाण्यात टाकायचा, नाही तर तो काळा पडतो. अशा प्रकारे आपले दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता आपण हा किस जो आहे तो तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे बटाटी जे आपण पाण्यात घातले केस हा घट्ट पिळून घ्यायचं आहे. मी 2च बटाटे घेतलेत. तुम्हाला जास्त जर करायचे असेल तर तुम्ही 4-5 बटाटे घेऊ शकतात. असं घट्ट पिळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण काढून टाकायचं याचं. तेल तापलेलं आहे. आता आपण हा जो बटाट्याचा किस आहे तो आपण ह्यात घालूया. बघा हे झालेलं आहे. याचा छान असा लालसर रंग आलेला आहे. हे आपण काढून घ्यायचंय. इथे आपण जे उकडलेले शेंगदाणे घेतलेले ते पण थोडेसे तळून घेऊया. इकडे तुम्ही साधे शेंगदाणे तळले तरीही चालणार आहेत. मी उकडलेले तळले. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. आपण ही भाजी आहे ती ही बाउलमध्ये घेऊया. ह्याच्यावर थोडेसे दाणे, थोडे वरतून पण आपण घालणार आहोत आणि थोडे आधी पण घालायचे. त्यानंतर थोडंसं दही. यात तुम्ही खजुराची चटणी वापरली तरी चालेल. आता ह्याच्यावर हे छान असे आपण बटाटे किसले होते ते घालणार आहोत आणि पुन्हा थोडेसे त्याच्यावर दाणे आणि ह्याच्यावर गार्निशिंगसाठी मिरची. पण कोणाकोणाला मिरची ही आवडते खायला. उपवासाची भेळ तयार आहे. भारतीताईंनी मला खूप मोठं सरप्राईज दिलेलं आणि मला ही खूप भेळ आवडली. तुम्हीही करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि ह्यासाठी काय करायला लागणार तुम्हाला माहिती आहे ना, फक्त रुचकर मेजानी बघत राहायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.